सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। सिंधुदुर्ग जिल्ह्यात SIR आणि आपत्ती व्यवस्थापनाच्या कामात हलगर्जीपणा केल्याप्रकरणी एका अधिकाऱ्यासह आणि एका कर्मचाऱ्याविरुद्ध निलंबनाची कारवाई प्रस्तावित करण्यात आली आहे। कणकवलीत या संदर्भात आढावा बैठक घेतल्यानंतर जिल्हाधिकारी तृप्ती थोडमिसे यांनी कोकण 7 लाईव्हशी बोलताना माहिती दिली। पाहुयात कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी त्यांच्याशी साधलेला संवाद। सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये SIR म्हणजेच मतदान पुनर्निरीक्षण कार्यक्रम सध्या जोरदार सुरू आहे। या संदर्भात जिल्हाधिकारी तृप्ती थोडमिसे यांनी काल कुडाळ मालवणमध्ये बैठक घेतली। त्यानंतर आज देखील कणकवलीमध्ये कणकवली विधानसभेचा आढावा घेतला। मॅडम, सध्या मतदान पुनर्निरीक्षण कार्यक्रम सुरू आहे, जोरदार या कार्यक्रमासंदर्भात आपण आढावा बैठक घेतात, काय नेमकं रचना आहे? आता सगळ्यांना माहिती आहे पूर्ण राज्यामध्ये SIRचा प्रोग्राम चालू आहे। आपल्याकडे 3 विधानसभा मतदारसंघ आहेत, तर 3 विधानसभा मतदारसंघात काम चालू आहे। आपल्याकडे 921 BLO मार्फत हे काम चालू आहे। आता सध्या सुरुवातीचा जो मॅपिंगचा टप्पा होता तो आपण 2 महिन्यापूर्वी पूर्ण केलेला आहे। त्यानंतर आता जे गणना प्रपत्र वाटप असतं EF इन्युमरेशन फॉर्म्सचं डिस्ट्रीब्युशन चालू आहे आता सध्या, तर त्याच्यामध्ये थोडा आपला वेग कमी आहे, पर्जन्यमान असेल किंवा इतर काही स्थानिक गोष्टींमुळे, तर तो वेग कमी असल्यामुळे मी 3 मतदारसंघांचे आढावे केले होते। परवा दिवशी सावंतवाडी, काल कुडाळ मालवण आणि आज कणकवली विधानसभा मतदारसंघ। तर काही जे कोणी कर्तव्यात कसूर करत असेल तर त्याच्यावर देखील मी कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत। तर पुढच्या 2-3 दिवसात आपला परफॉर्मन्स चांगला वाढेल आणि एकदा डिस्ट्रीब्युशन झालं की मग ते भरून घेणे आणि ते ऑनलाईन अपलोड करणे असं अपेक्षित आहे। याच्यामध्ये स्थानिक नागरिकांना देखील माझं आवाहन आहे की त्यांनी देखील जे BLOs घरोघरी फिरत आहेत आणि फॉर्म्स देत आहेत तर ते फॉर्म्स करेक्ट आहेत की नाही बघणे आणि ते भरून त्याच्यावरती सही करून त्यांना परत करणे, ह्या गोष्टी जर त्यांनी केल्या तर BLOंचा देखील वेळ वाचेल। या विधानसभा किती टक्के काम पूर्ण झालेलं आहे? आता याच्यामध्ये टप्पे आहेत, म्हणजे डिस्ट्रीब्युशन हा एक टप्पा आहे, त्यानंतर डिजिटायझेशनचा टप्पा आहे, तो पुढे चालू होणार डिस्ट्रीब्युशन झाल्यानंतर। आता सध्या डिस्ट्रीब्युशन आपलं 30 ते 35% आहे आज रोजीचं, म्हणजे तो बदलत राहतो आकडा। तर साधारण आमचं अपेक्षित आहे की साधारण 10-11 तारखेपर्यंत 100% डिस्ट्रीब्युशन होईल, त्यानंतर कलेक्शन आणि डिजिटायझेशन होईल। पण एकंदरीत बघितलं तर ह्या कामामध्ये एक दोडामार्ग आणि मालवण म्हणजे जे अधिकारी आहेत ते निलंबनाची शिफारस आपण केली, कारण कामात कसूर म्हणजे SIS असेल किंवा आपले आपत्ती व्यवस्थापन कामामध्ये कसूर केले असे एक माहिती येते, काय सांगा? हो, सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेताना दोडामार्गमध्ये मी जेव्हा आढावा घेत होते त्यावेळेस लक्षात आलं की गटविकास अधिकारी हे AERO आहेत तिथले, म्हणजे सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी, तर ते उपस्थित नव्हते आणि त्यांच्याकडचं कामकाज पण कमी होतं। त्याच पद्धतीने आपत्ती व्यवस्थापनाचं पण काम त्यांच्याकडनं व्यवस्थित झालेलं नाही असं दिसलं तिथले नुकसानग्रस्त भागाचा आढावा घेत असताना। त्यामुळे मी दोन्ही रिपोर्ट करून प्रधान सचिव ग्रामविकासला त्यांच्या निलंबनाची शिफारस मी केलेली आहे आणि लोकप्रतिनिधित्व अधिनियम आणि आपत्ती व्यवस्थापन कायद्याअंतर्गत ती शिफारस मी करू शकते, त्यामुळे ते अधिकार वापरून मी त्यांची शिफारस केली। त्याचप्रमाणे काल कुडाळ मालवणच्या ठिकाणी देखील जे आमचे दुसरे सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी होते तिथले स्थानिक गट शिक्षण अधिकारी, तर त्यांच्याही कामकाजात ते उपस्थित नव्हते आणि त्यांच्याही कामकाजात तशी प्रगती नव्हती। त्यांना जेवढं काम वाटप करून दिलं होतं त्याचं समाधानकारक उत्तर न मिळाल्यामुळे मी त्यांच्यावरती देखील निलंबन करावं असं मी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना निर्देश दिलेले आहेत। आता हे 2 एक अधिकारी आणि एक कर्मचारी असंच आहे, परंतु आता जे आहे की वेग आता घेतलेला आहे, बऱ्यापैकी लोकांनी समाधानकारक उत्तर दिली, पण जिथं हलगर्जीपणा होतोय तिथे कडक कारवाई करण्याचे निर्देश आम्हाला मुख्य निवडणूक अधिकारी यांनी दिलेले आहेत आणि भारत इलेक्शन कमिशनची आमची आज सकाळी पण एक VC झाली, त्याच्यामध्ये देखील लवकर काम पूर्ण करून घेण्यात यावं। आपत्ती पुढे जर पर्जन्य वाढलं तर पुन्हा या गोष्टी थांबू नयेत अशी अपेक्षा आहे आणि 1 ऑक्टोबरला आपल्याला रोल फायनल करायचा आहे। त्या अनुषंगाने तुम्ही वेगात आणि गुणवत्तापूर्वक काम करावं अशी भारत निवडणूक आयोगाची अपेक्षा आहे, तर त्या अनुषंगाने आमचं नियोजन आहे। काही कर्मचाऱ्यांना देखील काम करताना काही त्रुटी येतात, त्याबद्दल काय सांगा? नक्कीच आपल्याकडचा जो भाग आहे तो डोंगराळ आहे, दुर्गम आहे। बऱ्याचशा भागामध्ये वाड्या वस्त्यांमध्ये जाऊन फॉर्म्स वाटप करणे आणि भरून घेणे, शिवाय लोक आता शेतीमध्ये लावणीची कामं करत आहेत किंवा इतर कामं करत आहेत, त्यामुळे BLOंसाठी नक्कीच अडचणीचं आहे आणि पर्जन्याचं पण प्रमाण आहे, त्यामुळे BLOंचा जो काही त्रास होतो त्याच्याबद्दल नक्कीच आम्ही प्रशासन म्हणून आम्हाला त्याची जाणीव आहे। त्यामुळं सहकार्याची भावना ठेवून आणि BLOंना आम्ही BLO असिस्टंट पण दिलेले आहेत आता, तर त्यामुळे त्या दोघांनी असणं, त्याच पद्धतीने राजकीय पक्षांनी देखील BLA म्हणजे बूथ लेवल एजंट्स नेमलेले आहेत, तर ते देखील त्यांना मदत करत आहेत बऱ्याच ठिकाणी। तर अशा पद्धतीचं एक सहकार्याने जर काम झालं तर ते काम व्यवस्थित होईल। पण कामात कसूर झाले तर कारवाई होणार? हो, कारण तसे निवडणूक आयोगाचे निर्देश आहेत आणि SIR हा खूप महत्त्वाचा हे आहे, 24 वर्षांनी होत आहे हे इंटेन्सिव्ह रिव्हिजन आणि त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं हे होणार नाही, कारण आपण बघतो की
म्हणजे आम्हाला सगळ्यांनाच असे इन्स्ट्रक्शन्स आहेत, म्हणजे आम्ही स्वतः देखील त्याच्यामध्ये आहोत आणि सर्व कर्मचारी वर्ग पण त्याच्यात आहे. सगळ्यांना ह्याच इन्स्ट्रक्शन्स आहे की तुम्ही मूळ कामकाज सांभाळून ते करायचं आहे, की तुम्ही तेच काम करण्यासाठी तुम्हाला मोकळं सोडलं जाणार नाही, अशा पद्धतीचे आम्हाला स्पष्ट निर्देश आहे. आणि कामाचा ताण नक्कीच येत आहे, परंतु सर्वजण करतील, कारण यापूर्वी देखील आपल्या यंत्रणेने जनगणनेचं काम केलं आहे, मॅपिंगचं काम केलेलं आहे, तर यंत्रणा ते काम नक्की चांगल्या पद्धतीने करेल, मला विश्वास आहे. नक्कीच, धन्यवाद. ह्या होत्या जिल्हाधिकारी तृप्ती धोंडसे यांनी सांगितलेलं आहे की कामाचा ताण असला तरी आपल्याला काम करावं लागणार आहे आणि काम नाही जर झालं तर आपल्याला कारवाई देखील होणार, असा एक संदेशातून मिळत आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली.